इकडे इकडे राईटला बघा राईटला. साहेब साहेब समोर साहेब समोर साहेब समोर समोर समोर. दादा वहिनी समोर. थँक्यू. गाणं खूप चांगलं आहे. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत. थँक्यू व्हेरी मच फॉर बिंग हिअर. आणि 20 वर्ष झाले हा प्रवास 3 जानेवारी 2003ला सुरू झाला होता. आणि आमचं सुदैव आणि नशीब की 20 वर्षानंतर 3 जानेवारी 2023ला अजूनही थिएटरमध्ये आजही चालू आहे. तर हा प्रवास ही जर्नी तुमच्यावर शेअर करायसाठी आम्ही आलो आहे. यू वांट टू से समथिंग? No, I just thank everyone for being here 20 years ago and 20 years later we're all together. So thank you very much. So 20 years ago, when we started working together on Tujhe Meri Kasam, it was extremely different because it was unknown territory. It was almost like Alice in Wonderland. We entered a world where both of us, and I can speak this for Genelia also, because we didn't know anything about filmmaking. So everything was new. Camera was new, trolley was new, everything around, even the sound of roll camera, sound, lights, action, cut was new. The word Nagra to play the song was new. So all this, so yes, journey started with walking into an uncharted territory for us. And 20 years later, again, when I decided that I want to direct a film, it wasn't, I wouldn't say it was new anymore, but yes, something was definitely new. The words that I had heard before, saying that, are you ready? And roll camera, sound, and action. I was listening to them, but this time I was saying them, so that was new. Yeah, I think when we started off, we were newcomers. And today we've come to a point where I feel like a newcomer again because it's my first Marathi film. And Ritesh's first directorial debut. So I think whether you start 20 years before or whether you're 20 years later, there's a newness which keeps it going. And I think that's been our journey throughout. मंदिराच्या पायऱ्या मी चढत होतो आणि मंदिरातला सीन होता जेव्हा मी देवाशी बोलतोय. आणि त्यावेळेस कसं होतं की मला कळलंच नाही की हा सीन का निवडला. आणि जेव्हा सीन शूट करतो संध्याकाळी डायरेक्टर बसले आणि विजय भास्करजी आमचे पहिले डायरेक्टर आणि रामोजी राव आमचे प्रोड्युसर, या दोघांचे खरंच आम्ही अत्यंत आभारी आहोत. आम्ही आज इथे बसलो आहे केवळ त्यांच्यामुळे. आणि त्यावेळेस ते म्हणाले की आज तुमच्या करिअरची सुरुवात होते आणि मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगली सुरुवात होऊ शकत नाही की तुम्ही ॲज अन ॲक्टर कॅमेऱ्यावरती पहिल्यांदा मंदिराच्या पायऱ्या चढताय आणि देवाचा आशीर्वाद घेताय. आणि मला कुठंतरी वाटतं की तो आशीर्वाद सातत्याने, जर आज 20 वर्ष मी काम करतोय तर सातत्याने तो आशीर्वाद आमच्या दोघांच्या डोक्यावरती आहे आणि तो अजूनही पुढे येतोय. पहिला दिवस वेडसाठी, मी हे पूर्वी बोललो पण परत एकदा सांगतो की 20 वर्षात माझे आई वडील कधीच सेटवरती आले नाहीत. वडील असताना ते कधी आले नव्हते आणि आई पण आल्या नव्हत्या. मध्ये मला आठवतं की मी सहज त्यांना विचारलं की आई तुम्ही माझ्या सेटवरती का आला नाहीत. आणि तिने सोपं उत्तर दिलं, कारण तू कधी बोलवलंच नाहीस. आणि मला खरंच कळलंच नाही की आई माझ्या सेटवरती ह्याच्यासाठी आल्या नाहीत कारण मी त्यांना कधी बोलवलं नव्हतं. आणि मला वाईट वाटलं की अरे आता मी कसं त्यांना बोलून कुठल्या सेटवरती बोलू.
तर जेव्हा पॅन्डेमिकमध्ये मला कळलं की बाबा आता हा पिक्चर आपण करतोय, तर कुठेतरी जिणल्या म्हणाल्या मला की मुहूर्त पहिल्या दिवसाचा शॉट त्यांच्या हाताने व्हावा. तर तो जो शॉट होता आणि तो दिवस, मी अतिशय नर्वस होतो. कारण मला असं वाटायचं की सेटवरती आपण चाललोय आणि लोग जज करना। बहुत बार ऐसा होता है ना कि आप लोग पहली बार कुछ करने जा रहे हो, फिर ऐसे लगता है कि सब लोग आप ही को देख रहे हैं, आप अब आप जो करने वाले हो उसको गौर से देखेंगे। तो मुझे ऐसा बहुत बार लगा कि मैं सेट पे जाऊंगा तो लोग मुझे देखने वाले और शायद जज भी कर रहे होंगे। और लेकिन वो दिन खास इसलिए था क्योंकि पहली बार मेरी माँ सेट पर आई थी और मुहूर्त शॉट उन्होंने दिया था। फिर उसी शॉट में मैं और जिनीलिया बेंच पर बैठे थे और अजय अतुल भाऊ का गाना चल रहा था, सुख कळले, जो मेरे इस फिल्म का सबसे फेवरेट गाना है। वो दिन जिनीलिया की माँ का बर्थडे था 7 दिसंबर, और उस दिन पर एक्शन मेरे बड़े बेटे रियान ने बोला और कट छोटे बेटे राहिल ने बोला। तो ये एक बहुत ही अनोखा फैमिली मोमेंट था। तो ये डायरेक्टोरियल जर्नी जो शुरू हुई थी, ये मेरे लिए बहुत बहुत स्पेशल थी। फॉर मी माझं फर्स्ट टाइम मराठी फिल्म्समध्ये होतं. तो फॉर मी आय थिंक माय फर्स्ट एव्हर इंटरॅक्शन विथ डुईंग अ मराठी फिल्म. आणि मी खूप एक्सायटेड होतं की आय हॅव टू डू दिस इंडस्ट्री टू द बेस्ट ऑफ माय एबिलिटी. सो आय वॉज एक्स्ट्रीमली एक्सायटेड टू कम बॅक टू स्क्रीन. म्हणजे 10 वर्षाचा नंतर आय वॉज कमिंग बॅक टू स्क्रीन. अँड फॉर मी there was nervousness, there was excitement. आणि जे श्रावणीचा कॅरेक्टर होता, आय डोंट थिंक आय न्यू इट ॲज वेल टिल द फर्स्ट शॉट वॉज टेकन. म्हणजे वेन रितेश just told me how he wanted me to look and how he wanted that expression, I think that's the day I fell in love with Shravani as a character, and that's the day I wanted to be fully involved in it again. Yeah, so I actually got him a director's lens as the first gift on the day of shoot, because he was a new director and I thought nothing better than the director's lens. So that was the first gift I gave him. But more than anything, I think I wrote a letter, and the kids wrote a letter to him as well. We are people who believe in letters. We've always been writing letters for the last 20 years. So I think those things just stay very special. विचार करत होतो की मला, and the most difficult thing about being a director is to decide that you want to be a director. ते जे डिसिजन आपण घेतो ना की आपल्याला आता डिरेक्टर व्हायचं आहे किंवा दिग्दर्शन करायचं आहे, ह्या जर्नीचं सगळ्यात अवघड जर गोष्ट कुठली असेल तर तो निर्णय आहे किंवा मला डिरेक्टर व्हायचं आहे. टू डिसाईड दॅट यू वॉन्ट टू बी डिरेक्टर इज द मोस्ट डिफिकल्ट डिसिजन टू टेक, बिकॉज आफ्टर दॅट देन द जर्नी स्टार्ट्स. तर जेव्हा मी विचार केला होता की आपल्याला कोणता पिक्चर बनवायचा आणि कसा बनवायचा आहे, तर मला असंच वाटलं होतं की आपल्याला अशी एखादी गोष्ट निवडूया ज्याच्यामुळे संपूर्ण परिवार येऊन हा चित्रपट पाहू शकेल. कारण बऱ्याच वेळा आपला TG जो असतो, टार्गेट ग्रुप, आणि आपलं वाटतं की आपल्याला एक स्पेसिफिक यंगस्टर्ससाठी आपण बनवतोय किंवा एक स्पेसिफिक वर्गासाठी बनवतोय. पण माझी अशी इच्छा होती की आपल्याला चित्रपट असा बनवायचा आहे की लहान मुलगा असेल, यंगस्टर्स असतील, कॉलेजमधले जाणार असतील, शाळेतली मुलं असतील, काका काकी असतील, मामा मामी असतील, आजी आजोबा असतील, ह्या सर्वांनी येऊन आपला चित्रपट पाहावं, एन्जॉय करावा. आता त्यात कितपत आपण सक्सीड होतोय तो चित्रपट रिलीज झाल्यानंतरच कळणार होतं. परंतु प्रामाणिकपणे मला असं वाटलं की आपल्याला एक मराठी मिलियूमधला चित्रपट बनवायचा आहे, जो ज्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन कल्चर आपल्याला दिसेल, मराठी लोकांचं जे जसं राहतात ते दिसलं पाहिजे. कसं आहे की आयडेंटिफायबिलिटी फार इम्पॉर्टंट आहे. आई एम श्योर देयर लॉट ऑफ नॉन मराठी प्रेस हियर ऑल्सो. तो मैं बोलना चाहता हूँ कि जब भी ये फिल्म डिसाइड की थी मैंने बनाने की, मुझे ऐसा लगा कि एक ऐसी फिल्म बनानी जो हर मराठी परिवार को ऐसा लगे कि ये मेरी घर की कहानी है, या काश मेरे घर में ऐसा हो, या मेरे घर में ऐसा हो रहा है. आइडेंटिफायबिलिटी बहुत ज़रूरी थी क्योंकि एक मिडिल क्लास फॅमिली की ये कहाणी थी. मुद्दामून हे मराठी आणि हिंदीमध्ये दोन्हीमध्ये सांगतोय कारण आपले काही इथे बंधू आहेत, भगिनी आहेत, ज्या मराठीमधून आले तर काही हिंदीमधून. तर मी दोघांसाठी सांगतोय की जेव्हा आपण
एखाद्या चांगल्या कलाकारावर काम करतो आणि ह्या चित्रपटाचं सौभाग्य असं आहे की जे कलाकार ह्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केले ते खरंच सगळेच उत्तम कलाकार आहेत आणि शुभंकर पण इथं आहेत. पण जिनिल्यामध्ये कसं होतं की मी त्यांना ऑब्व्हियसली 20 वर्षांपासून ओळखतो, त्यांच्यावर मी ह्यापूर्वी पण काम केलेलं आहे. पण कधीतरी वाटतं की बाबा, आणि ज्या पिक्चरमध्ये काम केले त्या पिक्चरमध्ये त्यांनी मला खाल्लंय. तुझे मेरी कसममध्ये असेल, तेरे नाल लवोग्यामध्ये असेल. आणि हे दोन्ही रिव्ह्यूज जर तुम्ही वाचले तुम्हाला वाटेल की जिनिल्यांचा रोल हा तगडा होता आणि त्यांनी माझ्यापेक्षा चांगलं काम केलं. आता हा हे माझं चालू आहे सध्या. आणि ह्यावेळेस मला वाटलं की आता मराठीमध्ये आले ना, आता मी दाखवतो असा विचार करून मी आलो होतो की ही आता माझ्या जमेची बाजू आहे. अब मैं दिखाता हूँ क्योंकि अब मराठी में है, मराठीमध्ये मी बघतो. पण आता काय बघतो. आणि त्यांनी जेव्हा काम केलं मला वाटलं इथं पण हेच तोच हाल आहे जो पूर्वी होता. तसं नाही यार रितेश, प्लीज मला एम्बॅरस नाही करायचं. नाही मी ॲज अ डिरेक्टर सांगतो, कौतुक करायचं म्हणून नाही. पण काय असतं की एखादा चांगला कलाकार जेव्हा तुमच्यासमोर काम करतो तेव्हा तुम्हाला कुठेतरी वाटतं की, आणि ग्रोथ प्रोग्रेस, मला असं वाटतं की एक सेन्स ऑफ मॅच्युरिटी 10 वर्षांत त्यांनी जरी काम केलं तरी ह्या कॅरेक्टरमध्ये जे श्रावणीचं कॅरेक्टर आहे ते ॲक्च्युली अतिशय मॅच्युअर कॅरेक्टर आहे. यापूर्वी त्यांनी म्हणजे तेरे नाल लव हो गया किंवा तुझे मेरी कसम त्याच्यासारखं कॅरेक्टर नाही आहे, किंवा इतर चित्रपटात त्यांनी जे कॅरेक्टर्स केलेले जे लोकांना ह्यापूर्वी बऱ्याच भाषेत भावले पण असतील तसं कॅरेक्टर नहीं है. ये किरदार बहुत अलग था जो पहले किरदारों से था, और इसलिए मुझे लगा कि इसमें जो मैच्योरिटी थी वो एज एन एक्टर देखकर आई वॉज एक्सट्रीमली इम्प्रेस्ड एंड एक्साइटेड टू वर्क विथ. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला विचारायची की फिल्ममध्ये एक डायलॉग आहे की आपल्यामधली प्रत्येक गोष्ट मला आठवते, तुला आपल्यामधला एक क्षण सुद्धा आठवतोय का? श्रावणी म्हणते सत्याला. तर ह्या 20 वर्षातला असा तुमच्या दोघांसाठी कुठला एक क्षण आहे जो तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवाल की जो तुम्ही कधीच नाही विसरू शकणार? Yeah, a moment you will cherish. If you have to just choose one moment, in 20 years. Yes, absolutely. It's a tough one choice. moment that I cherish. Yep. माझं फर्स्ट डे म्हणजे 3 जॅनला जेव्हा मी फर्स्ट टाइम लातूरला गेले होता. आय थिंक दॅट वॉज माय फर्स्ट टाइम मी बघितलं म्हणजे दिस काइंड ऑफ युफोरिया, दिस काइंड ऑफ क्रेज. माय फर्स्ट फिल्म थर्ड ऑफ जॅन 2003. then it was amazing to see the love then, and I think again 20 years later to see that same love for me was the biggest moment. म्हणजे I've always known Riteish to be someone who's always had this, but just to see it with म्हणजे जसं श्रावणीचं कॅरेक्टर आहे की there are no conditions, no reasons, they're just pure love. म्हणजे तसंच I have noticed Riteish getting that kind of a plot, and I think with both the films I was lucky to be his first heroine in his first film. आणि जेव्हा वेडचा टाइम आला, आय एम अगेन हिज फर्स्ट हिरोईन. सो आय थिंक फॉर मी दिस वॉज माय दॅट क्षण. माझ्यासाठी खरं म्हणजे 20 वर्षात बऱ्याच काही गोष्टी घडल्या, चांगल्या गोष्टी घडल्या, सुखद गोष्टी घडल्या. पण असा जर एक क्षण असेल ना तर मला वाटतं की हा जो क्षण आहे जेव्हा आपण एखादा चित्रपट डिरेक्ट करतो. आणि जिनिल्या म्हणाले की पहिला दिवस लातूरमध्ये 2003मध्ये प्रचंड गर्दी, लोकांचा उत्साह, मराठवाड्यातला एक मुलगा, लातूरमधला एक मुलगा ॲक्टर झाला, चित्रपटात काम करतोय, आपल्या को ॲक्टरला घेऊन आला आहे, आणि तो जो फर्स्ट शो लातूरमध्ये होता तो खरंच अविस्मरणीय क्षण होता. 20 वर्षानंतर लातूरच्या थिएटरमध्ये वेड पाहताना आज माझे वडील नाही आहेत, पण मला कुठंतरी ते हवेसे रोजच वाटतात. पण हा जो क्षण होता की लातूरमध्ये आपल्या मुलाने चित्रपट दिग्दर्शित केला आहे, तो रिलीज होतोय, त्याच्यासाठी ते असावेत म्हणून मी चित्रपटाच्या सुरुवातीत त्यांचा फोटो तिथे आहे, त्यांना मी चित्रपट हा डेडिकेट केलेला आहे आणि तुमच्यासाठी तिथं लिहिलेलं आहे मी.
तो जेव्हा फोटो येतो आणि लोक जेव्हा त्याला टाळ्याने प्रतिसाद देतात, मला असं कुठेतरी वाटतं की हे सगळं जुळून आलं त्या दिवशी, आणि तो क्षण माझ्यासाठी खरंच अविस्मरणीय राहील. मला वाटतं की ॲज अ प्रोड्युसर जे पण आमच्या सेटवर काम करते दे शुड बी हॅपी. लाईक आय जस्ट फील की हॅपीनेस खूपच इम्पॉर्टंट आहे, आणि एक जर्नी जे आहे दॅट इज व्हेरी व्हेरी, लाईक आय सेड बिफोर ऑल्सो, एक जर्नी जे आहे that is very, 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 very important for me as a producer and for Riteish. म्हणजे Riteish पण because he was a director, most of it came to me. पण we are quite particular that everyone should enjoy. म्हणजे एक smile तर we want on everyone's faces, and I think that's the same thing with Ved. असं planned किंवा intent it wasn't there की you say that it was great or other people say. मला फक्त असं वाटलं की everyone should enjoy it, आणि फिल्मचं नंतर जे सक्सेस किंवा जे पण आहे, म्हणजे तेव्हा आपल्याला माहीत नव्हते की Ved would do well, but whatever is the outcome, everyone should take responsibility of it की हे our film, it's our Ved. तर that was the only motive while being a producer. निशिकांत खरंच असा कुठलाही क्षण जात नाही किंवा दिवस जात नाही जेव्हा मी निशिकांतबद्दल बोलत नाही. निशिकांत कामत हे अतिशय जवळचे मित्र माझे. इनफॅक्ट माझ्याबरोबर काम करायच्या आधी ते जिनेलिया त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं फोर्समध्ये. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, निशिकांत कामत लय भारीच्या 8 वर्षापूर्वी आमची भेट झाली होती, जेव्हा एक चित्रपट होता ज्याच्यामध्ये जॉन आणि मी एकत्र काम करणार होतं. चित्रपटाचं नाव त्यावेळेस शॅडो होतं, पण अनफॉर्च्युनेट ते झालं नाही. मग त्यांनी जॉनबरोबर फोर्स केला, माझ्यावर लय भारी केला. आणि आणि वेड हा चित्रपट ना, मी आधी हा डिरेक्ट करणार नव्हतो. हा चित्रपट बनवायचा असं ठरलं की करूया, पण जर निशिकांत आज असते तर जिनेलिया आणि रितेश तर पोस्टरवर असतेच, पण इट वुड हॅव बीन डिरेक्टेड बाय निशिकांत कामत. तर म्हणजे एवढे असा माझा त्यांच्याबद्दल विचार आहे. कुठेतरी निशिकांत कामत आणि वेड आणि रितेश देशमुख आणि जिनेलिया देशमुख हे नाव जुळलेलेच आहेत. So my children, I think this is their first film that they watched of us, and I think there's a place where, if you have all seen the film, where there's I, where the small little girl calls me I. My son's heart broke. They were like, who else is calling you mother now? Like, who else? But no, I think they are most excited. Every day, yed love is going on in the house. And for us, it was, as a maker and a director, we were very happy that we could show our children the film. So they were there for the first show with us. Radio City.